नमस्कार. आज आपण बघणार आहे मुरमुऱ्याचा चिवडा. मुरमुऱ्याचा चिवडा हा सर्वजण आपण घरी करतोच आणि तो झटपट आपल्याला नाश्त्याच्या वेळी किंवा चला तर मग बघूया मस्त खमंग कुरकुरीत असा मुरमुऱ्याचा चिवडा. सुरुवातीला यासाठी लागणारे साहित्य: शेंगदाणे 200 ग्रॅम, 150 ग्रॅम डाळवं किंवा पंढरपूर, लसूण, आलं, कढीपत्ता, मोहरी, जिरे, हळद, लाल तिखट, मीठ आणि साखर. ही आपण शेंगदाणे तेलात तळून घेऊया. शेंगदाणे चांगले ब्राऊन कलर होईपर्यंत तळायचे आणि ते तेलामध्येच फुटले पाहिजेत. अशा पद्धतीने त्यांना तळून घ्यायचं. तळताना थोडंसं एक चिमूटभर मीठ टाकायचं म्हणजे शेंगदाण्याला चांगली चव येते. हे बघा, अशा पद्धतीने शेंगदाणे तळून घ्यायचे आणि बाजूला काढून ठेवायचे किंवा डायरेक्ट तुम्ही मुरमुऱ्यावर टाकू शकता, पण मी तसे टाकणार नाहीये. आता आपण डाळ थोडीशी तेलातून काढून घेऊया. डाळ जास्त कडक नाही करायची. डाळ आपल्याला फक्त तेलातून काढून घ्यायची आहे. ते डाळ सुद्धा आपण बाजूला काढून घेऊया आणि त्यानंतर याच तेलामध्ये आपल्याला पुढील फोडणी करायची आहे. त्यामुळे डाळ पूर्ण बाजूला काढून घ्यायची. आता यामध्ये सुरुवातीला मी मोहरी टाकणार आहे 1 चमचा, त्यानंतर 1 चमचा जिरे, त्यानंतर लसूण टाकलाय मी ठेचलेला, त्यानंतर आलं टाकले मी खिसून घेतले आलं, 2 चमचे आहे आलं. त्याला चांगलं भाजून घ्यायचं. खाली गॅस बारीक आहे, फक्त तेल गरम आहे आणि तुम्हाला हवं तसं कमी जास्त गॅस करू शकता. कढीपत्ता तळून घेऊया आपण. 1 वाटी कढीपत्ता घेतलाय मी. कढीपत्ता सुद्धा व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. त्यानंतर आपल्याला पुढचं साहित्य घालायचे. 1 चमचा धणे पावडर घातली मी, त्यानंतर 1 चमचा हळद, मोठा चमचा हळद घालायची. त्यानंतर लाल तिखट तुम्हाला कमी जास्त चवीनुसार तिखट वापरू शकता तुम्ही. मी इथे 2 चमचे लाल तिखट टाकले आणि 1 छोटासा चमचा हिंगाचा टाकला. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आपण, हलवून घ्यायचं. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तळलेले शेंगदाणे आणि डाळ मिक्स करून घ्यायची आहे. या सगळ्यामध्ये मिक्स व्यवस्थित केल्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ आधीच टाकून घेणार आहे आपण. या फोडणीच्या सगळं मिक्स करायचं मीठ टाकून सुद्धा. या सगळ्याला मीठ सुद्धा लागलं पाहिजे. त्यानंतर मी चाळून घेतलेल्या मुरमुऱ्यावरती ही सर्व फोडणी ओतणार आहे आणि मग याला आपण व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. हे मुरमुरे मी थोडेसे हलके गरम करून घेतले जेणेकरून कुरकुरीत होतील ते, आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही अशीच फोडणी डायरेक्ट पातेल्यात सुद्धा करू शकता, पण ते खूप सोयीचं होत नाही, म्हणून मी सोयीचं होण्यासाठी अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित सगळ्या गोष्टी लागतील मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जी फोडणी आहे ती आपल्याला मुरमुऱ्याला व्यवस्थित लागली पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्ही हाताने मिक्स करू शकता. आणि सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला थोडीशी पिठी साखर जर आवडत असेल तर टाका. कोणाला तिखट अगदी चिवडा आवडतो, आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. हे बघा, आपला चिवडा तयार झालेला आहे. आपण बघू शकता. फार काही तयारी केली की फार वेळ लागत नाही आपल्याला चिवडा बनवण्यासाठी. तर असंच आपल्या नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा मला की कसा झाला हा चिवडा, आणि एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.